नमस्कार श्रोतेहो, मी महेश बावधनकर आपल्यासाठी सादर करत आहे माझी कविता। कवितेचे शीर्षक आहे घावांचे गाव। घावांचे गाव, वेदनेचे घाव आम्ही अजूनही किती सोसायचे। वेदनेचे घाव आम्ही अजूनही किती सोसायचे। सुरू कोठूनी घाव झाले सांगा कसे मोजायचे। सुरू कोठूनी घाव झाले सांगा कसे मोजायचे। अस्वस्थ झाले जग माझे वाढता हा गलबला। अस्वस्थ झाले जग माझे वाढता हा गलबला। माणसांचे गाव सोडणी सांगा कुठे मी राहायचे। अस्वस्थ झाले जग माझे वाढता हा गलबला। माणसांचे गाव सोडणी सांगा कुठे मी राहायचे। गाव राहिले दूर दूर, गाव राहिले दूर दूर, आता पाऊले ही रक्ताळली। न कळता स्वप्नांसवे अजूनही किती चालायचे। न कळता स्वप्नांसवे अजूनही किती चालायचे। शहरे झाली बंदीवाडे श्वास कोंडला अंतरी। शहरे झाली बंदीवाडे श्वास कोंडला अंतरी। चाललेले तांडे किती हे ध्यास गाव गाठायचे। चाललेले तांडे किती हे ध्यास गाव गाठायचे। स्तब्ध झाली गावे तरी, स्तब्ध झाली गावे तरी, जिवंत अजूनही माणसे। एक हात द्या मजसी नाते नव्याने जोडायचे। स्तब्ध झाली गावे तरी जिवंत अजूनही माणसे। एक हात द्या मजसी नाते नव्याने जोडायचे। काय सांगू किती सांगू व्यथा ह्या न संपणाऱ्या। काय सांगू किती सांगू व्यथा ह्या न संपणाऱ्या। हात देती हाती माझ्या त्यांना आपले समजायचे। हात देती हाती माझ्या त्यांना आपले समजायचे। कालचा चेहरा माझा, कालचा चेहरा माझा, आयनाना दाखवी मला। कालचा चेहरा माझा आयनाना दाखवी मला। प्रतिमा डोळ्यात तुमच्या मद तिजला पाहायचे। प्रतिमा डोळ्यात तुमच्या मद तिजला पाहायचे। सूर्यकुळाचा वंश माझा ग्रहणाची काय तमा। सूर्यकुळाचा वंश माझा ग्रहणाची काय तमा। अंधारला भवताल तरी व्रत माझे ना झुकायचे। अंधारला भवताल तरी व्रत माझे ना झुकायचे। वेदनेचे गाव माझे घाव रोज नव्याने सोसायचे। वेदनेचे गाव माझे घाव रोज नव्याने सोसायचे। कशाला मोजदाद आता दिक्काला तुनी पाहायचे। कशाला मोजदाद आता दिक्काला तुनी पाहायचे। धन्यवाद।